आज आपण फणसाची भाजी बनवणार आहोत। तर फणसाची भाजी आधी कशी चिरायची ते आपण बघूया। या फणसाच्या भाजीला खूप डीग असतो, पूर्ण आतमध्ये डीग असतो। त्याच्यासाठी आपण डीग हाताला लागू नये म्हणून खोबरेल तेल लावणार आहोत। खोबरेल तेलच्या ऐवजी तुम्ही खाण्याचं तेल वापरलं तरी चालेल। ते आपण विळीला आणि हाताला लावून घेऊया। डीग खाली जमिनीला लागू नये म्हणून मी हा पेपर घेतलेला आहे। हा मेंट पेपर आहे, त्याच्याऐवजी तुम्ही जाड पुठ्ठा घेतला तरी चालेल। पूर्ण विळीला लावून घ्यायचं आहे आणि हाताला पण लावून घ्यायचं आहे, कारण तो डीग ना हाताला चिकटला ना असं निघत नाही सहसा। आपण हा फणस अर्धा अर्धा असा चिरून घेणार आहोत। यातला जो डीग आहे ना तर तो आपण असा कागदावर काढून घेऊया या पेपरावर, आणि कागदाचा एक गोळा करायचा आणि तो असा डीग त्याचा असं सगळा पूर्ण आपण पुसून काढून घेणार आहोत। आता हा आपण चिरायला घेऊया। त्याचे हे असे आपण उभे काप करणार आहोत। त्याची माव आणि साल आपण काढून घेऊया, म्हणजे काढून टाकायची ती। हे काप आता आपण पाण्यात घालणार आहोत, नाहीतर ते काळे होतात। पाणी निथळून आपण हे एक एक काप बाहेर काढून आपण त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया। कुकरच्या डब्याला आपण हे असं आतून खोबरेल तेल लावलं आहे, कारण नाहीतर मग ते शिजताना त्याचा डीग आहे ना भाजीचा तो सगळा डब्याला लागतो ना, तर तो नंतर मग निघताना प्रॉब्लेम होतो। फणसाचे हे मोठे मोठे तुकडे माझे चिरून झाले, तर मी आता हे कुकरमधून शिजवून घेणार आहे। मऊ शिजवून घ्यायचे ते। कुकरमधून ही भाजी चांगली शिजली हे कळण्यासाठी आपण हे असं दाबून बघणार आहोत। दाबून ही सुटी सुटी झाली ना की समजायचं भाजी चांगली शिजली आहे। तर ही आपण अशी सगळी दाबून पूर्ण वेगळी करून घेणार आहोत, सुटी करून घेणार आहोत, आणि मग आपण ही फोडणीला घालूया। एक कुवरी आपण इथे शिजवून घेतलेली आहे। त्याच्यासाठी आपण 1 कप ओलं खोबरं घेतलं आहे, 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 12 काळी मिरी घेतल्या आहेत। हे आपण जाडसर वाटून घेणार आहोत। मिक्सरमधून खोबरं, मिरची आणि काळी मिरी वाटून आलं आहे, तर आपण हे आता मिक्स करूया। या भाजीला लावून घेणार आहोत आपण ते। आधी एवढ्या भाजीला लावूया, मग बाकीची भाजी आपण मिक्स करूया। यात आपण मीठ घालणार आहोत, चवीला थोडीशी साखर घालणार आहोत आणि ही भाजी ढवळून घेणार आहोत आपण। भाजी चांगली ढवळून झाली आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। आपण फणसाचं आणि वाटपाचं इथे मिश्रण घेतलेलं आहे। 1 कप मटार घेतलेले,
2 मीडियम साईज कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिंग आणि मोहरी फोडणीला घेतली आहे, 2 टेबलस्पून आपल्याला तेल लागणार आहे आणि चिमूटभर हळद लागणार आहे. आता आपण भाजी फोडणीला घालूया. आपण गॅस चालू करणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. कढई गरम झाली आहे. आता आपण त्यात तेल घालूया. हे 2 टेबलस्पून तेल आहे. तेल तापलंय. आता आपण मोहरी आणि हिंग दोन्ही घालणार आहोत. फ्लेम बारीक करायची आहे. त्यात आपण कांदा घालणार आहोत. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलाय. आता आपण त्यात हळद घालणार आहोत. त्यात आपण मटार घालूया. मटार आपण 5 मिनिटं परतून घेणार आहोत. मटार थोडे आपण शिजवून घेऊया. आपण वाटाणे शिजले का बघूया. वाटाणे शिजले तर आता आपण भाजी घालूया. भाजी परतून घेऊया. आता या भाजीला 5 मिनिटं वाफ काढूया आपण. गॅस मंद फ्लेमवरच ठेवायचा आहे. आपण अजून 5 मिनिटं ठेवणार आहोत आणि त्यानंतर भाजी तयार. 5 मिनिटं झाली आहे. भाजी आता चांगली शिजली आहे. गॅस बंद करूया आणि भाजी आता खायला तयार. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.